Welcome once again to Param Biology, and today we are going to talk about some very important topic from NEET point of view, that is from your chapter number 5 of NCERT, that is Principles of Inheritance, and the name of the topic is Linkage and Recombination. Now before looking into your linkage and recombination, we will discuss some of the things or some of the experiments performed by your Mendel, right? So Mendel did his experiment of Pisum sativum, right? During when he went for the hybrid cross, he obtained some different ratio, and the ratio was, in case of Mendel, the ratio was 9:3:3 3:1, right? This is one thing we need to know while studying this recombination, linkage and recombination, right? Second thing, we will see the definition of genetics. Now, what is the definition of genetics? Genetics, it is the branch of biology which deals with heredity and variation. Heredity and variation. Now, what is heredity? Heredity is transmission of characters from parental generation to its filial generation, that is offspring generation. ठीक है? And variation, what is variation? The differences among the species, differences among the individuals of particular species is termed as variation. आता हे हेरिडिटी आणि व्हेरिएशन्स हे का होत आहेत? सपोज आपण एक एक्झाम्पल घेऊयात की एक वडील असतील आणि त्यांचा मुलगा असेल. वडिलांची हाईट असेल 5.5 फूट, मुलाची हाईटसुद्धा 5.5 फूट झाली आहे. आता ही जी हाईट आहे, तर हाईटला आपण ऑलरेडी मेन्शन केलेलं आहेच की वी कॉल द हाईट ॲज अ कॅरेक्टर, आणि कॅरेक्टर्स एक्सप्रेस होण्यासाठी there is a requirement of gene. That means genes produce enzymes synthesizes proteins, and proteins are required for expression of character, and height is one of the characters. Now already we said that the father and son has same height. Same height, that means whatever the genes were responsible for height in case of father were transferred as such to the son. Repeat करूयात. आपण काय बोललो की 5.5 फूट हाईट ही कुणाची असेल? वडिलांची असेल. 5.5 फूट हाईट कुणाची असेल? मुलाची असेल. आता जेव्हा दोघांचेही कॅरेक्टर सारखे येत आहेत, दॅट मीन्स त्याच्या वडिलांकडून मुलाकडे जेही जीन्स ट्रान्सफर झाले हे जशाला तसे पूर्णच्या पूर्ण जीन्स ट्रान्सफर झालेत. आणि जेव्हा हेरिडिटी व्हेरिएशनबद्दल आपण बोलतो तर इट हॅज टू डू विथ सेक्स क्रोमोझोम, राईट? मग असे जीन्स जे हाईट डिटरमाइन करतात किंवा ठरवतात, तर दोज वेअर ट्रान्सफर्ड ॲज सच फ्रॉम फादर टू सन. म्हणजेच ते जीन्स जे तुमच्या त्या क्रोमोझोमवरती प्रेझेंट असतील, तर ते एकमेकाच्या खूप जवळ असतील किंवा ते जे कॅरी झालेत ते सर्व सोबत कॅरी झालेत. आणि सोबत कॅरी झाले याचा मिनिंग हा होतो की देअर वुड बी फिनॉमिनन ऑफ लिंकेज. लिंकेज, इंग्लिश मिडियम लिंकेजचा आपण जर घेतला तर दोन गोष्टी एकमेकाला असोशिएट असणे. फॉर एक्झाम्पल, दिस इज अ टिप ऑफ दिस पेन अँड दिस इज पेन, सो इट गेट्स फिट टुगेदर. आता हे एकमेकांच्या खूप क्लोज असोसिएशनमध्ये आहेत, यांना तुम्ही सेपरेट करू शकत नाही. आता हा पेन जर मला दुसरीकडे घेऊन जायचा आहे या कंडिशनमध्ये, तर त्याचं झाकणसुद्धा सोबत येणार आणि तो पेनसुद्धा सोबत येणार. दॅट मीन्स जीन्सच्या केसमध्ये सुद्धा असंच असेल. फॉर एक्झाम्पल, सपोज कन्सिडर दिस इज युअर क्रोमोझोम, अँड क्रोमोझोमवरती हे ABCD हे 4 जीन्स प्रेझेंट असतील. फॉर अंडरस्टँडिंग, समजण्यासाठी आपण एक्झाम्पल घेतलं आहे की 4 जीन्स प्रेझेंट आहेत, आणि हे जीन्स कशासाठी प्रेझेंट आहेत की हाईट ऑफ सन किंवा हाईट कॅरेक्टरसाठी. तर हे 4च्या 4ही जीन कुणामध्ये ट्रान्सफर झालेत? फादरकडून सनकडे ट्रान्सफर झालेत. दॅट मीन्स हे 4ही जीन एकमेकाची काय झालेत? लिंक झालेत, लिंक. अँड दिस फिनॉमिनन ऑफ लिंक्ड जीन्स इज कॉल्ड ॲज लिंकेज. म्हणजेच हेरिडिटीमध्ये कॅरेक्टर जसे तसं ट्रान्सफर झालं आहे, म्हणजेच हेरिडिटी विल बी लिंक्ड विथ द फिनॉमिनन दॅट इज लिंकेज. हेरिडिटी हा कुणाशी संबंधित फिनॉमिनन आला आहे? मग लिंकेज सोबत आला आहे. आणि व्हेरिएशन म्हणजे बदल. आता हा सेक्स क्रोमोझोम असेल, सपोज इथे A जीन घेऊ आपण, इथे B घेऊ आणि इथे C जीन घेऊ. दीज आर 3 जीन्स फॉर एक्झाम्पल विच आर प्रेझेंट ऑन द क्रोमोझोम, राईट? सो दीज आर फिजिकली क्लोजली असोसिएटेड ऑर पुट टुगेदर, राईट? हे एकमेकांच्या जवळ आहेत आणि C यांच्यापासून दूर आहे. म्हणजेच आता चान्स जो असेल रिकॉम्बिनेशनचा, म्हणजे मिओसिसमध्ये आपण बघितलेला आहेच की देर इज रिकॉम्बिनेशन इन होमोलॉगस रिजन ऑफ क्रोमोझोम. होमोलॉगस रिजन म्हणजे कुठला? की ज्याच्यामध्ये देर इज अ प्रेझेन्स ऑफ अनलिंक्ड जीन्स, मी जीन्स आर नॉट लिंक्ड इन होमोलॉगस रिजन. आणि जेही क्रॉसिंग ओव्हर होणार
किंवा रिकॉम्बिनेशन त्याला म्हणू आपण, तर ते होमोलॉगस रिजनमध्ये होणार. कन्सिडर करूयात की हा सी ह्या बी पासून खूप ए आणि बी पासून दूर आहे. याची होमोलॉगस क्रोमोझोमची ही सेकंड पेअर, इथे हा तुमचा सेंट्रोमियर, राईट. जेव्हा क्रॉसिंग ओव्हर होईल किंवा रिकॉम्बिनेशन होईल, फॉर एक्झाम्पल हे क्रॉसिंग ओव्हर जर या रिजनमध्ये झालं आहे, दॅट मीन्स हा सी ए आणि बी पासून आता सेपरेट होऊन जाणार. म्हणजेच ए बी आणि सी यांच्यामध्ये देर इज अ व्हेरी लूज असोसिएशन ऑर दे आर फिजिकली प्लेस्ड फार अपार्ट फ्रॉम वन अनदर. म्हणजे एकमेकांपासून भरपूर साऱ्या अंतरावरती ते ठेवल्या गेलेत. म्हणजेच आता हे जीन्स काय झाले, अनलिंक्ड जीन्स. अनलिंक्ड जीन्स आहेत म्हणून त्या ठिकाणी रिकॉम्बिनेशन झालं. दॅट मीन्स वी कॅन से, आता रिकॉम्बिनेशन झाल्याचा अर्थ काय झाला की नेक्स्ट जनरेशनमध्ये देर इज अ डिफरन्स इन सम कॅरेक्टर्स इन पेरेंटल जनरेशन अँड इट्स अ फिलियल जनरेशन. म्हणजेच व्हेरिएशन इज रिलेटेड टू रिकॉम्बिनेशन. गॉट दिस? ओके. नाऊ लिंकेज म्हणतेवेळी जेव्हा आपण बोलतो की मॉर्गननी जेव्हा लिंकेजचा फिनॉमिनन दिला आहे, तर त्यांनी आणि त्यांच्या कलिगनी जेव्हा आणि त्यांच्या स्टुडंट्सने जेव्हा ती स्टडी केली, त्यांना आढळलं की सर्व क्रोमोझोम्स आर प्रेझेंट, ऑल chromosomes are present on the same all genes are present on the same chromosome, right. आणि क्रोमोझोममध्ये काही जीन्स असे होते की दे वेअर फार अपार्ट फ्रॉम वन अनदर, फिजिकल डिस्टन्स आपण बोलतोय, एकमेकांपासून दूर होते, तर त्यांनी रिकॉम्बिनेशन शो केलं नाही. सेकंड थिंग, काही जीन्स असे होते की ते एकमेकांच्या जवळ होते म्हणजे देर वॉज प्रोबेबिलिटी ऑफ गेटिंग रिकम्बाइंड बिकेम लेस इन दिस केस. इथे आता ती प्रोबेबिलिटी शक्यता कमी झाली आहे. जसं जसं डिस्टन्स त्या दोन जीन्समधलं कमी कमी होत गेलं, तसं तसं रिकम्बाईन किंवा क्रॉसिंग ओव्हर होण्याची शक्यता ही कमी होत गेली. आणि काही पार्टमध्ये जीन्स असे होते की त्यांना एकमेकापासून सेपरेट करणं इट वॉज नेक्स्ट टू इम्पॉसिबल. आणि असे जे जीन्स विच कुड नॉट बी डिपार्टेड फ्रॉम वन अनदर अँड इनहेरिटेड टुगेदर फ्रॉम पेरेंट्स टू ऑफस्प्रिंग्स वेर टर्म्ड ॲज लिंक जीन्स अँड फिनॉमिनन वॉज कॉल्ड ॲज लिंकेज. आणि हे एक्झाम्पल जे बघू आपण, तर दिस इज एक्झाम्पल ऑफ अनलिंक्ड जीन. आणि रिकॉम्बिनेशन कोणत्या झोनमध्ये होणार, ह्या झोनमध्ये होणार. फॉर एक्झाम्पल ही आर्म, ही सिस्टर क्रोमॅटिड, इथे अशी जाऊन याला क्रॉस होणार, म्हणजे हा सेपरेट होऊन जाणार, म्हणजे रिकॉम्बिनेशन झालं आहे. आता सपोज दिस सिस्टर क्रोमॅटिड क्रॉसेस ओव्हर विथ दिस वन, तर हे यांची इथे क्रॉसिंग ओव्हर झालीच नाही आहे. थोडंसं आपण चेंज करू. ही आर्म जर इथे झाली तर हे एकमेकांपासून सेपरेट होतील, पण हेच रिकॉम्बिनेशन जर या साईडला झालं तर देर विल बी नो रिकॉम्बिनेशन, बिकॉज these two genes will be inheriting together in the next generation. ह्या केसमध्ये अजून प्रोबेबिलिटी कमी झाली आहे, म्हणजेच त्यांची क्रॉसिंग ओव्हर व्हॅल्यू कमी झाली आहे किंवा त्यांची रिकॉम्बिनेशन फ्रिक्वेन्सी कमी झाली आहे. म्हणजे रिकॉम्बिनेशन फ्रिक्वेन्सी आपल्याला बघायचंच आहे की इट इज रिलेटेड टू द फिजिकल डिस्टन्स बिटवीन द जीन्स प्रेझेंट ऑन द क्रोमोझोम, राईट. सो बेसिकली the linkages are of two types, complete linkage and incomplete linkage. ऑलरेडी सांगितलं आपण की हे जे या केसमध्ये सपोज दिस वॉज फोर्थ केस, दिस वॉज थर्ड, दिस वॉज सेकंड अँड दिस इज फर्स्ट केस. चौथ्या केसमध्ये इथे प्रोबेबिलिटी बिलकुल झिरो झाली आहे की रिकॉम्बिनेशन होईल. ठीक आहे. अशा टाईपचे जे जीन्स असतील तर त्या ज्या लिंकेज त्यांच्यामध्ये प्रेझेंट असेल त्या लिंकेजला तुम्ही म्हणणार कंप्लीट लिंकेज. म्हणजेच कंप्लीट लिंकेज मीन्स वॉट, देर इज अ नो पॉसिबिलिटी ऑफ डिपार्टिंग द जीन्स प्रेझेंट ऑन द क्रोमोझोम. And incomplete linkage, first case, second case, they are loosely bound or they are far apart from one another and chances for recombination goes on increasing. Clear this? Well, now we will understand again two concepts, that is X and Y chromosomes, and we will differentiate it. Suppose this is your X chromosome and X chromosome is longer and wider than Y chromosome, and Y chromosome is smaller and thinner than X chromosome. This is X chromosome, this is Y chromosome, right? So X and Y both are sex chromosomes and both have common regions. So this common region, green color region, for example, this will be called as homologous region, and this black colored region, this is called as non-homologous region. Clear this? आता जे लिंक्ड जीन्स आहेत ते कोणत्या भागामध्ये एक्स आणि वाय क्रोमोझोमच्या प्रेझेंट असतील, तर लिंक्ड जीन्स विल बी प्रेझेंट इन non-homologous region and unlinked genes will be present on homologous region of
सेक्स क्रोमोझोम, दॅट इज एक्स अँड वाय क्रोमोझोम. आता रिकॉम्बिनेशन जेव्हा व्हायचं आहे, इट इज क्वाईट ऑब्वियस दॅट द जीन्स विच आर अनलिंक्ड ऑर फिजिकली प्लेस्ड फार अपार्ट फ्रॉम वन अनदर, त्या रिजनमध्ये देर वुड बी चान्सेस ऑफ रिकॉम्बिनेशन ऑर क्रॉसिंग ओव्हर. सो इन दिस केस which region of the sex chromosome is related to the recombination? Recombination would take place in homologous region of X and Y chromosome because genes are far apart, right? And in non-homologous region there would be no linkage. Clear this? Well, next is when Morgan studied डायहायब्रिड क्रॉस, जसं की मेंडल साहेबांनी डायहायब्रिड क्रॉस स्टडी केला आहे, तर डायहायब्रिड क्रॉसमध्ये त्यांनी काय केलं आहे की ते जे दोन कॅरेक्टर्स होते तर त्यांना तो ऑलरेडी आपण बघितलं आहे की रेशिओ जो ऑप्टेन झाला डायहायब्रिड क्रॉसचा तो काय होता 9:3:1 9:3:3:1. पण जेव्हा यांनी डायहायब्रिड क्रॉस एक्सपेरिमेंट केला मॉर्गननी, कशावरती डायहायब्रिड क्रॉस एक्सपेरिमेंट केला आहे तर येलो बॉडीड अँड व्हाईट आईड फिमेल येस अँड ब्राऊन बॉडीड रेड आईड मेल यांच्यामध्ये जेव्हा हा एक्सपेरिमेंट केला तेव्हा त्यांना they found out that there is a somewhat deviation from the ratio obtained in case of Mendel. मेंडलच्या केसमध्ये जो त्यांना रेशिओ मिळाला तो रेशिओ याच्यामध्ये डिफरंट होता आणि दॅट मीन्स वी कुड राईट लाईक दिस. हा रेशिओ त्यांना ऑप्टेन झाला नाही, इट वॉज समवॉट लाईक दिस, राईट. ओके, आता त्यांना अजून दुसरं ऑब्झर्वेशन काय सापडलं आहे की रेशिओ फर्स्ट ऑब्झर्वेशन वॉज 9:3:3:1. हा रेशिओ त्यांना ऑप्टेन झाला नाही. That means this is again indication that, as Mendel said, there is an independent assortment of genes. या केसमध्ये जीन्स हे इंडिपेंडेंटली असॉर्ट झाले नाहीत. असॉर्ट झाले नाहीत दॅट मीन्स जीन्स वेअर लिंक्ड. गॉट द पॉइंट? राईट. सेकंड ऑब्झर्वेशन मेड बाय देम वॉज जीन्स वेअर लोकेटेड ऑन द सेम क्रोमोझोम. काय ऑब्झर्वेशन केलं की सपोज दिस इज अ जीन, क्रोमोझोम, ह्या क्रोमोझोमवरती सगळे जीन्स हे प्रेझेंट आहेत. काही जीन्स याच्यामध्ये या केसमध्ये काही जीन्स कसे होते दे वेअर प्लेस्ड व्हेरी क्लोज टू वन अनदर आणि काही जीन्स त्यांना असे सापडले की दे वेअर फार अपार्ट. दॅट मीन्स सिंगल क्रोमोझोमवरती त्यांना सगळे जीन्स सापडले ज्यांनी हे जे दोन कॅरेक्टर त्यांनी स्टडी केलेत, येलो बॉडीड अँड व्हाईट आईड फिमेल अँड ब्राऊन बॉडीड रेड आईड मेल, तर हे दोन्ही कॅरेक्टर दे फाउंड आउट ऑन द सेम क्रोमोझोम. आणि त्याच्यामधले फिजिकल डिस्टन्स काही जीन्समध्ये खूप जास्त होतं आणि काहीमध्ये खूप कमी होतं. क्लिअर दिस? वेल, next observation they made was and depending on the observation made by them, Morgan and his team, Morgan used various terms, that is linkage. आत्ताच बोललोय आपण की जर तिथे लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट काम करत नाही, का करत नाही कारण हा रेशो त्यांना तिथे मिळाला नाही, दॅट मीन्स देअर वुड बी लिंकेज बिटवीन द जीन्स. ही पहिली टर्म यूज केली त्यांनी. सेकंड टर्म रिकॉम्बिनेशन. आता जेव्हा त्यांनी ही पूर्ण स्टडी केली आणि त्यांनी ऑफस्प्रिंग जनरेशनमध्ये ऑफस्प्रिंग्समध्ये जे कॅरेक्टर्स स्टडी केलेत, पेरेंटल कॅरेक्टर्स आणि न्यूली फॉर्म्ड कॅरेक्टर्स, त्याच्यामध्ये त्यांना एक ऑब्झर्वेशन झालं की 37.2% कॅरेक्टर्स वेअर फ्रॉम पेरेंट अँड ओनली 1.3% कॅरेक्टर वेअर फ्रॉम न्यूली फॉर्म कॅरेक्टर. आय मीन तर न्यूली फॉर्म झाले म्हणजेच रिकॉम्बिनेशन त्याच्यामध्ये झालं आहे आणि 37.2 हे पेरेंटल कॅरेक्टर त्यांच्यामध्ये ऑब्झर्व झाले त्यांना. दॅट्स वाय ही यूज द टर्म रिकॉम्बिनेशन. देर इज अ रिकॉम्बिनेशन, इट इज व्हेरी लेस अँड लिंकेज वॉज मोर. व्हाय लिंकेज वॉज मोर? लिंक जीन्स वेअर मोर. व्हाय? बिकॉज द रेशिओ ऑप्टेन्ड, that is of parental gene ratio, parental characters were more in comparison to the non-parental characters. म्हणजे non-parental characters केव्हा येणार? when there would be recombination, that is the percent was 1.3% only, right? So these were the observations made by T.H. Morgan while studying linkage and recombinations. Later on now the next part in the sense की हा इनकम्प्लीट राहिलेला पार्ट, त्याचे एक्झाम्पल्स आपण याच्यामध्ये बघू. दॅट इज कम्प्लीट लिंकेज. कम्प्लीट लिंकेज तुम्हाला समजली आहे. कम्प्लीट लिंकेज मीन्स असे जीन्स जे की एका पर्टिक्युलर क्रोमोझोमवरती प्रेझेंट आहेत अँड दे आर व्हेरी टाईटली बाउंड, राईट. तर कम्प्लीट लिंकेजमध्ये जीन्स आर व्हेरी क्लोज टू इच अदर अँड कॅनॉट बी सेपरेटेड ऑर इट्स सेपरेशन इज नेक्स्ट टू इम्पॉसिबल, राईट. वेल, सो एक्झाम्पल इन केस ऑफ कम्प्लीट लिंकेज. फर्स्ट एक्झाम्पल इज ग्रे कलर्ड बॉडी अँड नॉर्मल विंग्स इन केस ऑफ इन्सेक्ट. Second example is black body and vestigial wings, right, from the insect, right. Second example, rice color. आता rice color मध्ये एक लिंट इंडेक्स असायला. लिंट इंडेक्स इट हॅज टू डू विथ राईस कलर. म्हणजे याच्यातून तुम्हाला काय फाइंड आउट होणार की राईसचा पर्टिक्युलर कलर जर असेल तर दॅट पर्टिक्युलर कलर विल शो द ॲज टू व्हॉट वुड बी द प्रॉडक्टिव्हिटी इन फ्युचर.
म्हणजेच राईसचा जो पर्टिक्युलर कलर तुम्ही ह्या लिंट इंडेक्सने ऑब्झर्व केला आणि तर तो कलर तुम्हाला इंडिकेट करेल की ह्या राईसची प्रोडक्टिव्हिटी किती होणार, राईट. नेक्स्ट एक्झाम्पल इज कॉटन. आता कॉटनमध्ये देर इज कलर ऑफ पर्टिक्युलर कलर ऑफ दॅट कोरोला. that corolla color would indicate as to how much production of fiber would be there in that cotton. त्या कॉटनमध्ये किती फायबरचं प्रोडक्शन होणार हे कशावरून कळणार? बाय ऑब्झर्विंग द कलर ऑफ दॅट कोरोला. दॅट मीन्स द सिग्निफिकन्स ऑफ दिस complete linkage is that this various indexes act as a marker. मार्कर म्हणजे काय याच्यामध्ये आता बोलूत आपण की मार्करच्या केसमध्ये कलर ऑफ करोला तुम्ही ऑब्झर्व केला आणि त्याच्यावरून तुम्ही एक अंदाज केला की यू गेस्ड दॅट द प्रोडक्शन ऑफ कॉटन कुड बी लाईक दिस. मग हे जे याच्यावरून शोधून काढतो आपण तर ह्याच केसमध्ये कंप्लीट लिंकेजची एक्झाम्पल आहेत आणि हेच एक्झाम्पल एक मार्कर एक्झाम्पल्स म्हणून काम करतील, राईट. देन नेक्स्ट टॉपिक इज लिंकेज ग्रुप्स. आता लिंकेज ग्रुप्स कशाला म्हणतो आपण की सिम्पली linkage groups are similar to the number of chromosomes present in haploid set of chromosome. आता फॉर एक्झाम्पल लिंकेज ग्रुपमध्ये बघूत आपण सपोज ह्युमन बिईंग हा डिप्लॉईड असेल 2n इज इक्वल टू 46. म्हणजेच एनमध्ये याचे किती क्रोमोझोम्स झाले? 23 क्रोमोझोम्स आर देअर, राईट. तर जितकेही आता हा झाला याचा हॅप्लॉईड सेट, तर एका हॅप्लॉईड सेटमध्ये किती क्रोमोझोम प्रेझेंट आहे दॅट इंडिकेट्स linkage groups. म्हणजेच in case of human how many linkage groups are there? 23 linkage groups are there, right. Next example is of Drosophila. Drosophila मध्ये 2n is equal to 8, so n is equal to 4. That means haploid set contains 4 chromosomes. Then how many linkage groups? लिंकेज ग्रुप्स किती असतील याच्यामध्ये? तर 4 लिंकेज ग्रुप्स या ड्रोसोफिलाच्या केसमध्ये आपण ऑब्झर्व करू, राईट. नाऊ देन आफ्टर मॉर्गन हिज स्टुडंट दॅट्स अल्फ्रेड स्टुटेवंट. या मॉर्गनच्या विद्यार्थ्यांनी काय केलं आहे? ही फाउंड आउट फ्रिक्वेन्सी ऑफ रिकॉम्बिनेशन बिटवीन द जीन पेअर्स. ही फाउंड आउट फ्रिक्वेन्सी ऑफ रिकॉम्बिनेशन बिटवीन जीन पेअर्स ऑन द सेम क्रोमोझोम ॲज अ मेजर ऑफ डिस्टन्स बिटवीन जीन्स. म्हणजेच सपोज दिस इज क्रोमोझोम. तर यांनी काय केलं? आपण स्टेटमेंट फ्रिक्वेन्सी ऑफ रिकॉम्बिनेशन बिटवीन जीन्स पेअर्स ऑन द सेम क्रोमोझोम. आता इथे वेगवेगळे जीन्स प्रेझेंट असतील, राईट. काही जवळ असतील, काही दूर असतील एकमेकांच्या. तर त्यांनी यांची रिकॉम्बिनेशनची फ्रिक्वेन्सी शोधून काढली आणि ती कशासाठी वापरली? टू फाइंड आउट द डिस्टन्स बिटवीन जीन्स. अर्थ काय झाला? समजा याच्यामध्ये रिकॉम्बिनेशन हे कमी होत आहे, या रिजनमध्ये रिकॉम्बिनेशन इज लेस. दॅट मीन्स फिजिकल डिस्टन्स याच्यामध्ये जास्त असणार आहे आणि इथे जर कमी असेल तर फिजिकल डिस्टन्स वुड बी लेस. तर ह्याचा वापर आता मॉडर्न जेनेटिक्समध्ये कुठे होतो आहे? व्हाईल सिक्वेन्सिंग द जिनोम. म्हणजे ह्युमन जिनोम प्रोजेक्टमध्ये सुद्धा या टेक्निक्सचा वापर झाला आहे. तर दिस इज अबाउट द अल्फ्रेड स्टुटेवंट, राईट. ओके, सो in this video you have seen that what the linkage is, its examples, what is complete linkage, what is incomplete linkage, complete sex linkage, incomplete sex linkage, then X chromosome, Y chromosome, and differentiating point between those two chromosomes. Next was the example of complete linkage, that these are 3 examples. Then how many linkage groups are present there, and what did Alfred Stutevant do, right? Apart from this, there is one part remaining, that is recombination frequency and gene mapping. Recombination frequency. Recombination frequency कोणी दिली ही टर्म? अल्फ्रेड स्टुटेवंट, द स्टुडंट ऑफ TH मॉर्गन. आता रिकॉम्बिनेशन फ्रिक्वेन्सीचं रिलेशन काय? रिकॉम्बिनेशन फ्रिक्वेन्सी दॅट इज अंतराचा संबंध आहे, फिजिकल डिस्टन्स बिटवीन जीन्स. रिकॉम्बिनेशन फ्रिक्वेन्सी इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू द डिस्टन्स बिटवीन जीन्स. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, वन थिंग. सेकंड थिंग, जर तुम्हाला रिकॉम्बिनेशन फ्रिक्वेन्सी फाइंड आउट करायची आहे तर मी शॉर्ट फॉर्म यूज करतो आहे. रिकॉम्बिनेशन फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू नंबर ऑफ रिकॉम्बिनंट्स, जितकेही रिकॉम्बिनंट असतील, नंबर ऑफ रिकॉम्बिनंट्स डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ ऑफस्प्रिंग्स इंटू 100. हा फॉर्म्युला यूज करून तुम्हाला रिकॉम्बिनंट फ्रिक्वेन्सी याच्यामध्ये काढायची आहे, राईट. सब आता एक आपण एक्झाम्पल कन्सिडर करू. फॉर एक्झाम्पल असं
एक उदाहरण दिलं आहे की देर इज अ रिकॉम्बिनेशन फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू 10%. तर व्हॉट इज द मॅप युनिट. तर त्याचं मॅप युनिट काय झालं. मॅप युनिट काय सिग्निफाय करतात. इट सिग्निफाईज द फिजिकल डिस्टन्स बिटवीन जीन्स. या केसमध्ये इट इज व्हेरी इझी. याच्यामध्ये काय समजायचं, रिकॉम्बिनेशन फ्रिक्वेन्सी 10% सांगितले, दॅट मीन्स द मॅप युनिट इज ऑल्सो 10. असं उलटं करूयात आपण. 10% मॅप युनिट जर डिस्टन्स त्याच्यामध्ये बोललेत तर व्हॉट इज द पॉसिबिलिटी ऑफ रिकॉम्बिनेशन और व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ रिकॉम्बिनेशन, दॅट इज ओनली 10%. आता एक एक्झाम्पल घेऊत आपण. फॉर एक्झाम्पल दिस इज अ क्रोमोझोम. सपोज केस इज गिवन लाईक दिस. डिस्टन्स बिटवीन A and B gene is equal to 20 map unit. Distance between A and C is 15 map unit, right? So find out distance between A and C. Sorry, find out distance between or location. Sorry, find out location ऑफ सी. सीचं लोकेशन तुम्हाला काढायचं आहे. आता आपण काय म्हणतो, पहिली केस बघा. ए अँड बी जीन्स 20 मॅप युनिट. कन्सिडर ए जीन इज प्रेझेंट हिअर अँड युअर बी जीन इज प्रेझेंट हिअर अँड द डिस्टन्स बिटवीन देम इज 20 मॅप युनिट. नेक्स्ट केसमध्ये काय सांगितलं आहे, डिस्टन्स बिटवीन ए अँड सी इज 15 मॅप युनिट. आता याच्यामध्ये यांनी काय मेन्शन केलेलं नाही आहे की कोणत्या डायरेक्शनला, की ए आणि बीच्या मध्ये आहे की याच्या राईट साईडला की एच्या लेफ्ट साईडला. तर सी कुड बी समवॉट हिअर ऑल्सो. इथे 15 युनिट डिस्टन्स याचा भरणार, ह्याही साईडला असेल, किंवा हाच 15 मॅप युनिट इकडे सुद्धा असणार. म्हणजे इथे सुद्धा सी असू शकणार. दॅट मीन्स जर तुम्हाला सिक्वेन्स विचारला आहे तर सिक्वेन्स तुम्ही कसा फाइंड आउट करणार, कारण त्यांनी डायरेक्शन दिलेलं नाही आहे की कोणाच्या मध्ये प्रेझेंट आहे किंवा कोणत्या बाजूला प्रेझेंट आहे. तर द डायरेक्शन ऑफ प्रेझेन्स ऑफ दिस जीन्स कॅन बी CA B और युअर ACB. हे बघा CAB ही एक पोझिशन असेल, हे 15 आणि हे 20 डिस्टन्स, राईट. किंवा ACB असेल, ए हा C आणि हे B. सो दिस इज हाऊ you have to find out the directions of these genes present on chromosome. Or if you wish to find out recombination frequency, then you will use this formula, that is number of recombinants upon total offsprings into 100, and the relation between recombination frequency and the distance between gene is inverse, that is recombination frequency is inversely proportional to the distance between genes. This is how we complete this topic, that is linkage and recombination. Thank you.